मोनालिसा, तुझ्या हास्यावर सर्व जगच फिदा आहे. कित्येक शतकं लोटले, पण त्या हास्याभोवतीचं ते वलय किंचितही कमी झालं नाही. उलट दिवसेंदिवस ते वाढतच आहे. अनेकांनी प्रयत्न केले तुझ्या हास्याचं गोड उकलण्यासाठी. अनेकांनी रंग झिजवले तुझ्यासारखी सौंदर्यवती रेखाटण्यासाठी. पण पुन्हा कधीच दुसरी मोनालिसा धरतीवर काय साध्या कागदावरही अवतरू शकली नाही, अवतरली नाही आणि अवतरू शकणारही नाही. कारण ती मोनालिसा लिओनार्डो डा विंचियाची होती. ती हास्याचं तेज घेऊन नवीन युगांशी संवाद साधणारी होती, नवीन युगाला संदेश देणारी होती, नव्हे एका वृक्ष युगाला नव्या चैतन्य युगात परिवर्तित करणारी होती, बदलविणारी होती. ती मोनालिसा लिओनार्डो दा विंची याची होती. पण एवढं काय होतं तुझ्यात मोनालिसा? केवढे शतके सरली तरी अजून तुझी मोहिनी मनामनावर तशीच आहे. अगं जगात सुंदर सोनेरी चंदेरी लाल काळे तांबडे पांढरे भुरभुरणारे कुरळे लांब सडक आखूड केस असणाऱ्या अनंत रूपवती आहेत. नवे नाना केशभूषा असणाऱ्या लाखो काय करोडो सौंदर्यवती आहेत. हो, तेव्हाही होत्याच आणि पुढेही असणारच आहेत. बघ ना, त्यांच्यासारखे तुझे केस लांबही नाहीत आणि आखूडही नाहीत, पूर्ण सरळही नाहीत आणि पूर्ण कुरळेही नाहीत, जेमतेम खांद्यापर्यंत आलेले. धड काळेही नाहीत आणि तांबडेही नाहीत आणि भुरभुरणारे तर नाहीतच नाही. उलट माथ्यावर तेल लावून चोपून चापून बसविलेले आणि वरतून पारदर्शक ओढणीने झाकलेले. कुण्याही डोईवर पदर घेतलेल्या बाईप्रमाणे बसलीस तू. तरी तू तुझ्या हास्याने जगाला वेडेकले आहेस. आणि हो मोनालिसा, तुझे ते डोळे, न त्याला काजळ न त्याला पापण्या न त्यावर भुवया. हल्ली बघ सौंदर्य कोणत्या युगात भराऱ्या मारत आहे. मस्त आय थ्रेडिंग करून भुवयांना कमनीय केलेलं, पापण्यांना विविध रंगांच्या आयलिडनं सजवलेलं आणि वरतून काळं काळं काजल घातलेलं. अगं त्या डोळ्यांनी लाखो शायर केव्हाचे घायल झालेले आहेत आणि लाखो काव्यही रचले गेलेले आहेत. तसं तुझं काहीच नाही. जाऊ दे, निदान ओठांना थोडी लिपस्टिक तरी लावावी, ज्यावरती ते हास्य फुललेलं आहे. थोडी लिपस्टिक लावली असती तर काही बिघडलं नसतं. अगं सामान्यातली सामान्य मुलगी, गरीबातली गरीब मुलगीही चेहऱ्यावर पावडर लावते, कपाळावर टिकली लावते, नाकात एखादी नथ घालते आणि गळ्यात सोना चांदीचा नाही तर नाही खोटा नाटा दागिना तरी घालतेच. तसं तुझं काहीच नाही. तरी तू तुझ्या हास्याने या विश्वाला मोहित केलेस, हे मात्र खरं मोनालिसा. आणि हो, तुझा तो पेहरावा साधासुधा घरोघरी गाऊन असतो ना, अगदी तसाच. न त्याच्यावर फूल ना डिझाईन ना उठून दिसणारे रंग, उलट मळकट रंगाचा सारा. निदान तारुण्याचा उठावदारपणा तरी त्यातून खुलून दिसावा, तेही नाही. तरी तू कमाल केलीस, लाखो मनांची राणी झालीस मोनालिसा. असो असो मोनालिसा, बघ ना तू कशी छानपैकी हाताची पोज घेऊन खुर्चीवर बसलीस. जर तुला हाताचीच पोज घ्यायचीच होती तर निदान बोटांची नखे वाढवून त्यांना नेल पॉलिश लावून सुंदर बनवायचं होतं, किंवा हातात एखादं कडं बांगडी नाही त्यांना एखादं ब्रासलेट तरी घालायचं होतंस. निदान हाताच्या एखाद्या बोट्यात हिऱ्याची नाही तर नाही एखादी साधी अंगठी तरी घालायची होतीस. पण नाही, तुझं आपलं काहीतरीच. अगं मोनालिसा, आज दागदागिन्याशिवाय शृंगार शक्यच नाही. हल्ली बघ सोनं चांदी हिरे मोतीच काय, त्याबरोबर प्लॅटिनियमही आलंय. या दागिन्यांसाठी घरोघरी भांडण तंटे मारा कुट्या चालू आहेत. कुठे कुठे तर युद्धही भडकली आहेत, पेटलेली आहेत. पण एकही अलंकार परिधान न करता, कोणताही शृंगार न करता, कोणतेही भडक वस्त्र परिधान न करता आणि कोणतंही अंग प्रदर्शन न करता तू मनातून हसते आहेस, अगदी निर्मळ हसते आहेस, गालातल्या गालात लाजून हसते आहेस. मोनालिसा, त्या हास्याने तू विश्वसुंदरी नव्हे तर एक युग सुंदरी दिसते आहेस.
मोनालिसा, ते हास्यच तुझ्या सौंदर्याचं खळखळतं रूप आहे, तुझ्या खळखळत्या सौंदर्याचं निखळ रूप आहे. ज्याला सोने चांदी कपडे लत्ते साज शृंगार कशाचीच गरज नाही. ते हास्य तुला भेटलेली जणू दैवी देणच आहे, ईश्वरी सामर्थ्यच आहे. मोनालिसा, मोनालिसा, अगं अशी कोणती खुशी झाली ग तुला की तू त्या खुर्चीवर बसून शांतपणे कोणतीही चिंता नसल्याप्रमाणे हास्याची अलौकिक देण जगावर बरसवीत आहेस. जशी पौर्णिमेच्या चांदण्याने अख्खी धरती नाहून निघावी, तसं तुझ्या हास्याने तू हर मन उजळून टाकतेस. तुझं ते एकांतीपणातलं हसणं हृदयात खोलवर अजूनही रुजलेलं आहे. मोनालिसा, अगं हल्ली असं फोटो काढायला कोण्या एकांतात जायची गरज नाही, कॅमेरामॅनचीही गरज नाही आणि पेंटरची तर नाहीच नाही. आज प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे, ज्यात कॅमेराही आहे आणि प्रत्येक जण दिवसातून 10 वेळेस तरी मोबाईलने सेल्फी काढतो, अगदी नटून खटून दागदागिन्यासहित साज शृंगारासहित. पण खरं सांगू, कधीही कुणीही समाधानी होत नाही स्वतःच्या निघालेल्या फोटोवर. सारेचे सारे कसे जीवनभर जगतात मरेपर्यंत असमाधानी बनून. तू मात्र समाधानी दिसतेस, प्रेमळ दिसतेस. एखाद्या लहान मुलाच्या हाताला अलगद पकडून रस्त्यावरून न्यावं, अगदी तसंच तू त्या खुर्चीच्या हाताला डाव्या हाताच्या 2 बोटांनी अलगद पकडलेला आहेस. असं काय ग त्या खुर्चीमध्ये? साध्या लाकडाचीच दिसते ती, तरी तू त्यावर शोभून दिसतेस. एखाद्या सोन्याच्या रत्नजडित सिंहासनावर सोन्या चांदीनं मडलेल्या महाराणीपेक्षाही तू उठून दिसतेस. असं काय ग त्या खुर्चीमध्ये? खरं तर तू बसलीस म्हणून ती खुर्ची सिंहासनापेक्षा कित्येक पटीनं सरस झाली आहे. नव्हे, ती एक युगायुगांचं सिंहासनच बसली आहे, ज्यावर निखळ प्रेमळ ईश्वरी हास्य विराजलेलं आहे, जे युग प्रवर्तक आहे. मोनालिसा, तू हास्यातून युग बदलविणारी आहेस. नव्हे, तुझ्या हास्याची जादू युग घडविणारी आहे. मोनालिसा, मोनालिसा बघ, अजूनही दिसतो तुझ्या डाव्या खांद्याच्या मागे आकाश फाडून प्रकाश आलेल्या. कित्येक युगांचा प्रवास करून ज्यात फक्त जिथं तिथं कोरडा पाषाणीपणाच भरलेला आहे. न कोठे पाणी आहे, न झाड आहे, न जीवन आहे तो फक्त रखरखीतपणा. पण हो, एक पूलही आहे जो त्या रखरखीत युगाला तुझ्या डाव्या खांद्यावरून वाहून नेतो, त्या निर्मळ हास्याच्या दैविक सौंदर्याचं दर्शन घडवितो आणि उजव्या खांद्यातून उतरवून पुन्हा वळणदारपणे पाषाणी डोंगरांना कापत खळखळत्या पाण्याकडे घेऊन जातो. ते पाणी वाहत आहे पुढच्या दिशेने, झाडावेलींना किनाऱ्यावर फुलून छोट्या छोट्या फुलांना पाण्यात उमलवून तो प्रवाह वाहतो आहे जीवन फुलवण्यासाठी. मोनालिसा, ही तुझ्या हास्याचीच किमया आहे, हे कदाचित तुला ठाऊक आहे. नव्हे, तुला त्या वृक्ष युगाचं रूपांतर जीवनदायी युगात केल्याचं समाधानच आहे. मोनालिसा, किती साहस आहे ग तुझ्या या हास्याच्या एका छटेत. अगं, अनेकांनी प्रयत्न केले जग बदलण्याचे, तलवारीच्या जोरावर, पैशाच्या जोरावर, ज्ञानाच्या जोरावर, विद्वत्तेच्या जोरावर, हुशारीच्या जोरावर. पण तू मात्र जग बदविलेलंस मधुर हास्याने. मोनालिसा, तूच सांग, तुझं हास्य हेच तर सांगत नाही ना की प्रत्येकाला नैसर्गिक सौंदर्याचं देण लाभलेलं आहे. पण ती काय आहे, ते देण कोणतं आहे हे शोधून काढायला मनामध्ये एक लिओनार्डो डा विंची हवा आहे. मोनालिसाला शोधणारा, मोनालिसाला जिवंत ठेवणारा, मोनालिसाला अजरामर करणारा. मोनालिसा.